हॅलो फ्रेंड्स, आजची रेसिपी विंटर स्पेशल गाजराचा हलवा आणि कमीत कमी साहित्यामध्ये आणि झटपट बनणारी ही रेसिपी आहे। आता गरम झालेल्या पॅन मध्ये आपल्याला 1 ते 2 चमचा तूप घ्यायचे। तूप गरम झालं की मी इथे अर्धा किलो गाजराचा किस करून घेतलाय, तो इथे ऍड करायचा आहे। आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे। गाजर आपल्याला या तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। आता गाजर आपण 5 मिनिटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे। पाच मिनिटं झाली आहेत, बघू शकता इथे गाजर थोडंसं शिजलंय, गाजराचा कलर चेंज झालाय। परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं। आता मी याच्यामध्ये 1 चमचा वेलची, सुंठ आणि जायफळ पावडर ऍड करणार आहे। याच्याने हलव्याला टेस्ट खूप छान येते। आता मी थोडेसे काजू क्रश करून घेतले, ते पण ऍड करतेय। एक कप गरम केलेलं दूध मी इथे ऍड करते। दुधातली साय पण ह्याच्यामध्ये मी ऍड केली आहे। 1 कप साखर तुम्ही तुमच्या टेस्ट प्रमाणे, तुम्हाला जर जास्त गोड हवी असेल तर थोडीशी जास्त साखर टाकली तरी चालेल। परत एकदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित। हे व्यवस्थित मिक्स झालंय। आता परत 10 मिनिटांसाठी याला शिजवून द्यायचंय। दुधामध्ये गाजर व्यवस्थित शिजलं गेलं पाहिजे। 10 मिनिटं झाली आहेत, आता आपण उघडून बघूयात। बघू शकताय कलर पण चेंज झालाय, गाजर पण शिजलंय। आता झाकण न लावता 10 ते 15 मिनिटं होऊन द्यायचं। अशा पद्धतीने हलवा सुकत चाललाय। अजून 5 मिनिटं होऊन देऊयात हलव्याला। अशा प्रकारे झटपट बनणारा गाजराचा हलवा रेडी आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली। पुन्हा भेटूयात अशा क्विक रेसिपी सोबत। टिल देन, बाय।